रक्त धुंबाळती पोरगी दिसल्या तिने बघत आली की ती बारकी पोरगी चिरकत आली. काय प्रकार घडला आहे आणि आपण किती दिवसापासून पोलीस ठाण्यामध्ये जात होतात आणि आपल्या जावयाचे आणि आपल्या मुलीचे जे काही कारण आपण सांगत होतात त्याच्यावरती काय सविस्तर सांगा. 2020 पासून जेव्हा लॉकडाऊन चालू झालता त्याच्यानंतर आपलं पहिला लॉकडाऊन पडल्यानंतर त्याच्या 1-2 महिन्यानंतर हा तक्रार चालू झाला काय, आणि त्याच्यामध्ये एकदा जीव मारण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता जावयानं. त्यावेळेस मी MIDC पोलीस स्टेशनमध्ये तक्रार सुद्धा दिली. त्यावेळेस पोलिसांनी कसलाही कारवाई न करता त्याला मोकळं सोडून दिलं म्हणून आज जे घटना घडलेली आहे तिच्यामुळेच घडलेली आहे. आणि वारंवार मी MIDC पोलीस स्टेशनमध्ये मी जाऊन तक्रार नोंदवत होतो त्याच्याबद्दल, तरी पण कसलीही दखल न घेता MIDC पोलीस स्टेशनवाल्याने म्हणले फॅमिली मॅटर आहे तुमच्या तुम्ही सॉल्व्ह करा असं मला म्हणून तिथून आम्हाला नवरा बायकोला आम्हा दोघाला तिथून हाकलून लावत होते काय. आत्ता सध्याला परवा दिवशी 4 तारखेला मी सुद्धा सकाळी मी MIDC पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, तरी पण मला तिथल्या कर्मचाऱ्यांनी म्हणले की बा तुमचा फॅमिली मॅटर आहे काय आणि तुम्ही घरच्या घरी निपटा आणि आम्ही काही करू शकत नाही हे असं म्हणून आम्हाला तिथून हाकलून लावले काय. आणि त्यांनी जर त्या दिवशी दखल घेतली असते तर हा प्रकरण आज हे घडला नसता आणि माझी मुलगी माझ्या घरात राहिली असती काय. ह्या पूर्ण आज प्रकरण जे झालंय तर ही फक्त पोलिसांमुळे झालेलं आहे काय, ह्याच्यामध्ये कुणाची चूक नाही. वारंवार मी तक्रार दिल्यानंतर बी कसलंही ॲक्शन न घेतल्यामुळं काय पोलिसवाल्यांनी ह्याच्यावर काही कारवाई न केल्यामुळं आज माझी मुलगी माझ्या हातातून गेलेली आहे, दगावली आहे. तर मी सगळ्याला विनंती करून सांगतो काय की मला न्याय भेटावं ह्याच्यासाठी सगळ्यांनी पुढे यावं. ज्या घरामध्ये आपण मुलगी दिला त्या परिवाराचं आणि तो जो नराधम आहे त्या तुमच्या जावयाचं पूर्ण नाव काय सांगता येईल आणि पत्ता काय आहे सांगता येईल का. माझ्या जावयाचा अब्दुल नाव आहे, ती इस्लामपुऱ्यामध्ये राहत आहे. त्याला 1 बहीण 2 भाऊ आणि 1 आई आहे. फक्त एवढाच परिवार आहे त्याचा. तेही कुठंतरी आपल्या मुलीला मारण्यामध्ये सहभागी आहे वाटतंय का. तीही वारंवार त्याच्या माझ्या मुलीला मारण्यासाठी तिने सारखं त्याच्या लेखावर प्रेशर घालत होते. वारंवार त्यांनी मारहाण केलेत आणि त्याच्या घरी गेल्यानंतर बी माझ्या मुलीवर जाणलेवा हमला केलेला आहे जीवाचा. आपल्याला काय आर्थिक ते पैसे किंवा काय आर्थिक मदत करा असं काही बोलत होते. पैशासाठी काय मागणी होती का. पैशासाठी तर मागणी नाही, पण असं म्हणत होते की बात वारंवार तुम्हाला आणि तुमच्या मुलीला मी एका दिवशी जीव मारेन असे आम्हाला वारंवार धमकी देत होते. हे तुमचे जवळचे नातलग होते का. नातलगच होते. ही माझी जवळचे म्हणजे माझ्या सख्या मामाचा मुलगा होता आणि तिने वारंवार धमक्या देण्यात येत होते. परवा दिवशी मी त्यांच्या घरी 4 तारखेला मी त्यांच्या घरी गेल्यानंतर तिथे विचारपूस करायची मी प्रयत्न केलो तर माझ्या विरोधात विवेकानंद चौकामध्ये माझ्या विरोधात फिर्याद द्यायची प्रयत्न केली तिने तिथं काय. आम्ही नवरा बायको तिथं विवेकानंद चौकात जाऊन तिथं साहेबाला बोललो. तिने आमचं म्हणणं ऐकून आम्हाला वापस वाट लावून दिले काय. ते माझ्या जावयाच्या घरच्यांनी आणि जावयाने माझ्या विरोधात तिथं विवेकानंद चौकामध्ये फिर्याद दिली ती 4 तारखेला. पण साहेबाला आमच्याकडे काहीतरी वाटल्यामुळे विवेकानंदमधल्या साहेबांनी आम्हाला जावं म्हणून सांगितले आणि त्यांना काही 2-3 झापडा भरून त्यांना हाकलून लावले. पण फक्त मी माझ्या जावयाच्या घरी विचारपूस करण्यासाठी गेलो की बा तू असा का करतोस म्हणल्यानंतर मला जीव मारण्याची धमकी देण्याची तिथं बी प्रयत्न केले त्यांनी. किती दिवसापासून तुमची मुलगी तुमच्या घरी होती. माझी मुलगी माझ्या घरी आता 1.5 महिन्यापासून आहे. ह्याच्या पहिलं 2020 मध्ये 1 वर्ष माझी मुलगी माझ्या घरात होती. त्याच्यानंतर मग आमच्या नातेवाईकांनी समजावून करून अजून परत नांदाला धाडले होते. तुमच्या मुलीला किती मुलं आहेत. 1 मुलगा आहे 2 वर्षाचा. 2 वर्षाचा 1 मुलगा आहे, तो सुद्धा माझ्याकडेच आहे. आता काय सांगाल काय घटना घडली आणि आपल्या मुलीवरती आज जो निर्भयपणे जो खून करण्यात आला जावयानीच घरामध्ये आपण नसताना तिचा गळा चिरला असं सांगण्यात येतं किंवा पाहता येतं. हे कशामुळे घडलं आहे काय सांगायचं सविस्तर. त्यांना 3 वर्षे माझ्या मुलीला त्रास होता त्याचा. लग्न करून दिले मी. लग्नाला 3 लाख रुपये खर्च केले मी. 3 वर्षानं त्यांना म्हणत होतं तुझ्या मुलीला मी कधी ना कधी मारत होतो. 3 वर्षानं माझे आज MIDC पोलीस स्टेशनमध्ये होते, विवेकानंद चौकामध्ये होते आणि 3 वर्षानं मी
रात्री 1ला गेले, 2ला गेला. लॉकडाऊनमध्ये आम्हाला 2-3 ठिकाणी पोलिसांनी अडवलं होतं. दवाखान्याची लेकराची फाईल दावून मी 2 पोलिस सोबत नेऊन ही 2 बोट माझ्या मुलीच्या असं नरड्यामध्ये जेवढं त्याला अवसान आहे असलं रात्री 3-3 वाजता मारत होतं त्यानं. सगळ्या गल्लीनं आम्हाला फोन लावून बोलवून घेतली होती. गल्लीतले लोक सगळे बसले होते. तेव्हा जाऊन मी 2 MIDC मधून पोलिसांनी नेऊन लेकराला तिला मी घरी आपल्या घेऊन आली. त्याचा 3 वर्षानं रामनगरमध्ये होतं. तुम्ही मस्जिद पैसे जाऊन तुम्ही विचारपूस करू शकता. तिथले माझी आणि आता कॉन्स्टेबल आहे. सध्याला बी त्यांना कुठं घेऊन राहिला त्यांनी होतं त्या रूमवर बी जाऊ मला शकता. पूर्ण माहिती आम्हाला देते. घेऊन त्या रूमवर चला तुम्ही. त्याने आता सध्याला बी कुठं राहिला होते. 1-1.5 महिना झालं माझ्याजवळ मुलगी आली. 1.5 महिन्या अगोदर तिनं कुठं रूम मध्ये होती. तिला सासूचा, नंदचा, दिरावाचा सगळेजण जाच करत होते माझ्या लेकराला. पूर्ण त्याचं अख्खं खानदान जाच करत होतं. त्याची एक मावशीची मुलगी, त्याने बी त्या जिथं भाड्यानं माझी मुलगी राहते त्या रूमवर येऊन त्याने बी धमकी दिलती. त्यांनी सगळेजण म्हणत होते हिला सोडून दे म्हणून. हे ना घात केला माझ्या घरामध्ये. आज नवरा नव्हता, मी नव्हतं. मी भाद्याला मुलीला माझ्या मैत्रिणीच्या सोडण्यासाठी गेलते मी. तिथले माणसं मी बोलवून घेतलेले आहेत. तिथं चौकशीला माझ्यासोबत तुम्ही चला. मी आज कुठं होते आणि माझ्या मोबाईलवर आजचं लोकेशन तुम्ही चौकशी करा. माझ्या नवऱ्याची लोकेशन चौकशी करा. आम्ही दोघं नवरा बायको घरी कुणी नव्हतं. त्यानं 11 वाजता माझ्या घरामध्ये शिरून माझ्या मुलीचा खून केलाय. त्यानं सांगण्यात आलं की तो काल पण आला होता आणि काल पण असं आणि काल मी कुठं कामाला होते. तिथला कॅमेरा तुम्ही चेक करू शकता. त्यांना 3 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये हाय. त्यांना एक आई म्हणून आपल्याला काय मागणी आहे? आपल्या तर आता मुलीचा जीव प्राण राहिलेला नाही, परंतु त्या तुमच्या नातवासाठी एक आई म्हणून आपली काय मागणी आहे? शासन, प्रशासन, पोलीस अधिकारी आम्हाला योग्य ते कारवाई करून त्यांच्या सगळ्या कुटुंबाला शिक्षा देण्यात यावं. सगळ्या कुटुंबाला, त्याच्या भावाला, बहिणीला, आईला आणि त्याच्या मावशीला. हडुलतीमध्ये त्याची मावशी राहते. आईचा आत्मा आणि काय असतंय माझ्या लेकराला मी आज किती सगळ्याला कष्ट उचलून घेतलंय. आणून आणि आज माझी 20 वर्षाची मुलगी पोलिसांनी होती. सगळ्याला त्या ह्याला 20 आणून वर्षापर्यंत काय कष्ट लागतंय याचं जाण फक्त करा. आणि कशा पद्धतीनं मी एवढ्या माझ्या अख्ख्या गल्लीला एरियाला चौकशी करा की मी लेकर कसे कसे मोठे केलेत आणि काय काय केलंय. त्याला माझ्या एवढ्या ह्याच्यामध्ये सगळे जण तुम्ही मला काही न्याय द्यायचा. त्याला शेवट असं म्हणायचं आहेच का की MIDC पोलीस ठाण्याच्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमुळे आपल्या मुलीचा प्राण गेलेला आहे. MIDCच्या पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यामुळं, एकमेव पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यामुळेच माझ्या मुलीचा घात झालेला आणि प्राण गेलेला आहे. आणि ह्याला कारणीभूत आणि ह्याला सगळेजण पोलीस स्टेशनचे सगळे कर्मचारी ह्याला जबाबदार आहेत.